महात्मा गांधींच्या याच शब्दांनी आम्हाला प्रेरणा दिली नव्या दृष्टीची, आम्हाला प्रेरणा दिली नव्या दृष्टिकोनाची. चष्म्यांसाठी तब्बल 30 देशांमध्ये प्रसिद्ध असणार एकमेव नाव जीकेबी हायटेक लेन्सेस यांच्या सहकार्याने सिंधुदुर्ग जिल्हा अंधमुक्तीसाठी आणि मोतीबिंदू मुक्तीसाठी सिंधुदुर्ग लाईव्हचं नवं अभियान. तुमचं विजन आमचं मिशन. या अभियानात अत्याधुनिक यंत्रणा आणि तज्ज्ञ डॉक्टरांमार्फत होणार मोफत नेत्र तपासणी, डायबिटीस तपासणी आणि रक्तदाब तपासणी. 7वा कॅम्प 22 जानेवारी कणकवली, तसेच विशेष अतिथींच्या उपस्थितीत 30 जानेवारी रोजी होणार भव्य दिव्य असा मेगा आय कॅम्प, जिथे मिळतील मोफत चष्मे आणि मोतीबिंदू ऑपरेशन कार्ड. स्थळ वासुदेवानंद सभागृह हॉटेल आरएसएनच्या मागे कुडाळ. वेळ सकाळी 10 ते 12. ऑफिस संपर्क 023-62-72-191. मोबाईल 99-22-92-81. 94-94-01-91. तुमचं विजन आमचं मिशन. मंत्री असताना वेळ कमी मिळाला, पण आता आमदार म्हणून प्रत्येक व्यक्तीपर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करणार. चांदा ते बांदा योजनेच्या एक्सटेन्शनसाठी आपण तातडीनं अर्थमंत्री अजित पवार यांच्याकडे जातोय. चांदा ते बांदा योजना ही सर्वसामान्य लोकांसाठी आहे, ती बंद होऊ नये, तिला मुदतवाढ मिळावी म्हणून आपण प्रयत्नशील आहोत, अशी माहिती माजी राज्यमंत्री तथा आमदार दीपक केसरकर यांनी दिली आहे. ही जी योजना आहे ही दरडोई उत्पन्न दुप्पट करण्याची योजना आहे, आणि ह्या योजनेचं कौतुक हे स्वतः आपलं जे नीती आयोग आहे त्याच्या अध्यक्षांनी याचा उल्लेख हा भारताच्या मीटिंगमध्ये केलेला होता. आणि हा पायलट प्रोजेक्ट म्हणून 2 जिल्ह्यात जरी राबवण्यात येत असला तरी पुढच्या काळामध्ये संपूर्ण महाराष्ट्रामध्ये हा प्रोजेक्ट राबवायचा आहे, कारण प्रत्येक जिल्ह्यामध्ये नैसर्गिक काही साधनसामुग्री आहे ह्याच्यावर आधारित विकास आणि पर कॅपिटल इनकम कसं दुप्पट करावं ह्याचा हा प्रकल्प आहे, आणि त्याच्या निश्चित असं रिझल्ट्स दिसायला सुरुवात झालेली आहे. उदाहरण द्यायचं झालं तर आमच्याकडे रब्बीच्या हंगामामध्ये 2000 हेक्टर क्षेत्र होत होतं, ते आता 15000 हेक्टरपर्यंत पोहोचलेलं आहे. आपली भाताची ॲव्हरेज 31 क्विंटल होती, तर ज्या ठिकाणी श्री पद्धतीने भात लागवड केली जाते तिथे ही 65 क्विंटलवर पोहोचलेली आहे. याचा स्पष्ट अर्थ असा आहे की आणि जवळजवळ 15000 हेक्टरपेक्षा जास्त जमिनीमध्ये आता श्री पद्धतीची लागवड सुरू झालेली आहे, असं संपूर्ण प्रत्येक बाबतीत सांगता येईल. आपले मासे गोव्यामध्ये जात नव्हते, त्याला इन्सुलेटेड व्हॅन्स नव्हते, त्या इन्सुलेटेड व्हॅन्स दिलेले. आपल्याकडे 800 मच्छीमार असे होते की ज्यांच्याकडे ते हाताने वलवत मच्छीमारी करायची, त्याच्यापैकी 50% लोकांना आता आउटबोर्ड इंजिन दिलेली आहे. 500 महिला बचत गटांना ह्याच्यातलं पिंजऱ्यातील मत्स्यपालन, त्याच्यापैकी 300 लोकांचे पिंजरे ऑलरेडी तयार आहे. पहिली भारतातली मल्टी स्पेशियस हॅचरी ही सिंधुदुर्गमध्ये उभारली जाते, आणि असं अनेक क्षेत्रात सांगता येईल. म्हणजे ह्याचे लिस्ट अनएंडिंग आहे, परंतु ही क्षेत्रं आयडेंटिफाय करणं, त्याच्यामध्ये आवश्यक तो निधी पुरवणं. नेहमी कसं होतं की आपण स्कीम तयार करतो परंतु त्याचं जे टार्गेट असतं ते एवढं कमी असतं की त्याचे रिझल्ट दिसतात. आपण सफिशियंट पैसे दिले तर काय रिझल्ट होऊ शकतं ह्या योजनेतून प्रत्यक्षात दिसून आलेलं आहे. त्या योजनेची जी प्रत्यक्ष कारवाई 2017 सुरू झाली, म्हणजे दोन तीन वर्ष मिळाली, हे तिसरं वर्ष आहे, आणि जर 5 वर्ष पूर्ण झाली तर ह्याचे रिझल्ट्सच दिसायला लागते. आणि मग शेजारी रत्नागिरी जिल्हा आहे, आमचे आता सध्याचे पालकमंत्री आहेत, हे रत्नागिरीचे सुपुत्र आहेत, त्यांनी मागणी केलेली आहे की रत्नागिरीला दुसऱ्या टप्प्यामध्ये ह्याच्यामध्ये घ्या. गडचिरोलीचे विजय वडेट्टीवार आहेत, जे विरोधी पक्षनेते, त्यांनी मागणी केलेली आहे की आमचा गडचिरोली जिल्हा ह्या योजनेमध्ये घ्या. ही मागणी का होते, रिझल्ट्स दिसतात म्हणून मागणी होते. तर मुख्यमंत्री महोदयांशी चर्चा झालेली आहे, माझी खात्री आहे की ह्याला मुदतवाढ देण्यात येईल. पालकमंत्रीसुद्धा या संदर्भात बोललेले आहेत, होते दर महिन्या बजेटमध्ये आपण ती मुदत देतो, तशी 2020 त्याची मुदतवाढ ही बजेटमधून आली पाहिजे. प्रत्येक जिल्ह्याला 100 कोटी रुपये आज बंद झाली, हे आजच्या स्टेजला खरं तर म्हणणं हे मुळातच चुकीचं होतं. 2020 याला मुदतवाढ देण्यात येणार हे उघड होतं, कारण कुठल्याही पायलट प्रोजेक्ट आहे तो गव्हर्नमेंट बंद करत नाही. तर ह्या पायलट प्रोजेक्टसाठी 2 जिल्ह्यांची जरी निवड झालेली असेल तरी पुढच्या काळामध्ये संपूर्ण महाराष्ट्रामध्ये ही स्कीम राबवतोय. प्रत्येक जिल्ह्याला 100 कोटी म्हटलं तर फक्त 3600 कोटी रुपये संपूर्ण महाराष्ट्राला लागतात, आणि महाराष्ट्राचं बजेट ज्या मनाने
ही निग्लिजिबल रक्कम आहे. आपण एखाद्या देवस्थानला देताना 400-400 कोटी रुपये देतो आणि गरीब शेतकऱ्यांच्या ह्याच्यासाठी आपण 100 कोटी रुपये देऊ शकलो नाही, तर त्याच्यासारखी दुर्दैवी बाब नाही. आम्ही अनेक अनेक जे आराखडे आहेत देवस्थानचे ते मी बघितलेले, अनेक स्मारकांना आपण पैसे देतो 700-800 कोटी रुपये देतो. मग एवढा मोठा महाराष्ट्र 700 कोटी जर आपण एकेका गावाला देऊ शकतो तर आपण एका जिल्ह्यामधल्या सगळ्या गरीब शेतकऱ्यांसाठी 100 कोटीचा खर्च करू शकणार नाही एका वर्षाला, हा मुळात प्रश्न आहे. आणि काही लोकांचं असं म्हणणं होतं की जिल्हा नियोजन मंडळाशी ही लिंक करा, तर जिल्हा नियोजन मंडळामध्ये बांधकाम वगैरे इतर अनेक विषय आहेत. पर कॅपिटा इन्कम वाढवणं हा एक वेगळा विषय आहे आणि हा जर सक्सेसफुल झाला तर आपले जे तालुके आपल्याला मानवी निर्देशकाच्या अत्यंत पोर आपण समजले जातात आणि हे भारतामधल्यासुद्धा याच्यामध्ये महाराष्ट्रामध्ये असे तालुके असावे आपल्याला फारसं शुभदायक नाही. पुढच्या काळामध्ये त्या तालुक्यात एक गोष्ट अशी असते की अगोदर आमचं शासन आहे त्याच्यामुळे अगोदर आपल्या मंत्र्यांना सांगणं, मुख्यमंत्री महोदयांना सांगणं हे आपलं काम असतं आणि ते तरी नाही झालं तर मग जनतेने ह्याच्यामध्ये आंदोलन उभारायला लागतं. शिवसेना अशा पक्ष आहे की अनेक वेळेला आपल्या सरकारच्या विरुद्ध अनेक आंदोलनं आम्ही गेल्या 5 वर्षामध्ये उभारलेली आहेत. मग आतासुद्धा आमचं सरकार आहे, आंदोलन हे सिंधुदुर्ग जिल्ह्यातल्या जनतेला करायला लागेल हे उघड आहे, परंतु ती पाळी येणार नाही कारण आमचं सरकार आहे. कोकणाबद्दल आदरणीय मुख्यमंत्री महोदयांना खूप आत्मीयता आहे, त्याच्यामुळे मला खात्री आहे की या योजनेला पुढे मुदतवाढ मिळेल. कोकणातल्या ताज्या घडामोडी सर्वप्रथम पाहण्यासाठी सबस्क्राईब करा कोकणचं महाचॅनल सिंधुदुर्ग लाईव्ह यूट्यूब चॅनल आणि ताज्या घडामोडी पाहण्यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा.